ही फांदी आहे ना, ही फांदी ना, मग ह्याची हैसून काचरो मारायचो, इथे काचरो मारायचो, ही संपूर्ण साल काढायची आणि तिखट मातीने शेण असा हे करायचा आणि बांधायचा, ह्या काचा बांधलेला आणि मग पाळली की इथून मागतो मग इथनंच ओढायचं. असा आता माका वाटलं दुसऱ्या फांदी त्याच्यात लावला नाही नाही. आता त्याका काही जणांका ह्यांका डायरेक्ट लिंबा सुद्धा गावतली. हो तकडे बघितलंय. लिंबात त्यांका मग आता झाड लावल्यावर डायरेक्ट त्याला लिंब धरलेली असतात. हो म्हणजे नर्सरीत ती बारक्या बारक्या झाडांका पेरू चिकू धरलेले असतात तसेच केलेले असतात की? तसाच केलेला त्याच नाटक आहे. तेच बोलले एवढ्या बारक्या झाडांका कसे काय कसे धरतात? हा असा का. आणि आता आपण हे बघा गांगेश्वराच्या मंदिरात पोचलो आहोत. दरवेळेला आपण पुढून जातो, आता या इथून जाऊया आपण. देवळाची पूजा अजून झालेली नाही, साफसफाईचं काम चालू आहे. आपण पाया पडून पुढच्या मंदिरात जाऊया, ते म्हणजे भावईच्या. मजेत देवळात आलो म्हणतास. ठीक ठीक. बरीच ढोरं आहेत तुमच्या वाडीत, बरीच ढोरं आहेत तुमच्या वाडीत. आमची माझी पाच तर आमदार तीच म्हशी ठेवायची लागते. सकाळी सुईल असंच दिलंय. पिशवी बांधा पाहिजे या असा वाटतं ना वाटते पुढे जाण्यात. फोटो वार्ता फोटो काढून सगळं वाटतं. त्याची शूटिंग केलं ना त्यांचा खूप मोठा हिरोकार काय वेगळाच वाटतं. उन्हाळ्याच्या वेळेला काय नाही कडकडा खाली येतं की काय आता घराकडे. तर मित्रांनो, आजची ही प्रभात फेरी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. म्हणजे पुढच्या वेळी पण तुम्हाला असेच व्हिडिओ अधूनमधून दाखवण्यात येतील. मी असं फिरत असतो अधनामधनं. मागे पण बघा एस टी चालू केली आता जस्ट. मी असंच फिरत असते अधनामधनं, पण व्हिडिओ तेवढे करत नाहीत. त्यांची कारणं पण बरीच आहेत, कारण की यापूर्वी पण असे बरेच व्हिडिओ केलेले आहेत मी. पण त्यात पण कमेंट सकाळच्या व्हिडिओत निसर्गाच्या व्हिडिओतून कमेंट असतात, अरे याच्यात पुणग्या नाही, पुष्पा नाही.
मग आता काय सांगायचं, जे निसर्ग दाखवण्यासाठी व्हिडिओ केलेलो त्याच्यात पण त्यांना पुणग्या आणि पुष्पा व्हाया, तर मग म्हणून मग व्हिडिओ तसे करूचे बंद केलेले, जास्त दाखवत नाही आम्ही निसर्गाचे व्हिडिओ, कारण की पुणग्या पुष्पा काय आमका 5 मिनटावरच सगळे जाऊन व्हिडिओ करू, पण ह्या करण्यासाठी सकाळी सकाळी उठान सगळं दाखवूचं लागतं. असेच जर व्हिडिओ अधूनमधून जर तुम्हाला हवे असतील तर खाली कमेंट करून नक्की कळवा, तर तसे करण्यात येतील. कारण की हिवाळ्यात तर खूपच मस्त असतो निसर्ग अजूनही, फक्त हिवाळ्यात शेती पाहिजे. आमच्याकडे का गिमातली शेती म्हणतात, गेल्या वर्षी ती नव्हती त्यामुळे फारसं काही दाखवता आलं नाही, पण त्याच्या आदल्या वर्षी खूप निसर्ग कवर केला आहे, कारण की सकाळचं मस्त धुकं पसरलेलं असतं. आता इथून थेट घरी जाऊया, कारण की 8 वाजले आणि पुढची बरीच कामं बाकी आहेत. उद्या मुंबईत जायचं असल्याकारणानं जेवढे पेंडिंग काय राहिलेली कामं आहेत ती आज करूची आहेत, त्याची गडबडा. तर आता घराकडे जाऊया. वाटेत जर नाना असतील तर तुमका दाखवत आहेस. हो खय हाच खय मग मगाशी कधी मगाशी येऊन गेलोय. मग जेनी जेनी काय जेनी आणि तो जेनर, तो काय जेनर आणि जेनी. अरे वा भारीच नाव आहे. देवळात तुम्ही काय गेलास? तुम्ही माका गमलाच नाही ते मध्ये वाटेत. केळीची पानं घेऊन गेले ना. खयच्या वाटेन गेलास? तू मंग्यांच्या घराच्या खाली राशी मग आणि मी आपल्या घराच्या गेले सगळे. हां तसं वाटेन गेलास. गाडी दोन चार. झाली आता उद्या जाणार. हे बघ जा, चल. किती दिवस आता ये तुमच्याकडे? 2 वर्ष राहते. किती? 2-3 वर्ष. मग काय रिटर्न जाणार ते असे 2 वर्ष? मग मग त्यांका खाऊक काय? टोमॅटो, पक्को, हिरो, बटाटी, काकडी, गाजर, बीट, चपाती, भाकरी, भात सगळा. सगळा? हा. कोबी, फ्लावर, म्हणजे आईच्या आई बरी करते माझी सवय झाली का मग तुमच्या काय राहणार नाही. मग माझ्याकडे ठेवणार. इकडे बघा, हे बघ, हे बघ. तुम्ही बघा ते बघतील. आबो, मालकीन रजली. मोहापूर. हम्म. हा म्हणजे फोंडा घाटाच्या पुढे गेला ना दाजीपूर, तुम्ही खैसून आणलास तुम्ही यांका? कोल्हापूर. तुम्ही गेलास? हो, फोंडा घाट वर चढल्यावर पहिला दाजीपूर लागतं ना, हं. तिथून आणली ती. आता केळा खाल्ला ना. हो, हा? पाहिजे ना. पाहिजे ना बाबा. केळा खाल्ला ना, केळा कोणी मग आज काय तुमचं काय? आज आधी ह्यांका दिवसभर इकडे काहीतरी बघू काय येते नाही मी रे. एकदा सवय झाली की मग भीती ना, फक्त सकाळी संध्याकाळी फिरवतानाच राहा. ऐकत ना, त्याची घेऊन जातात माका. बाकी घरात करीन कसं तरी. लिंबीन परत धरली तुमची? हा, घरी घरी. मग काय काय दाखवा, बाग बगीचा दाखवा तुमचं. ए, चला उठून चला, चला बसा, चला बसा, चला बस, चल, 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 चल. लिंबिनीची बागा कलमा बांधलेलंच लिंबिनीची खळत होती. हे दाखवतो, ये. तिला बांधलेली होत. इकडे ये. कर्ज काढलेली आहे बघा. मग लिंबीन तुमची वर्षात 2दा धरता? या बघा. पाय फुटला बघ. पाळा फुटली. हा बघ. हं. ह्या बघ, ह्या काय फुटली बघ. हां याचा इथून कट करायची. हां. ही झाली 3. आणि जमिनीत लावायची मग? हो, तू लावणार का? हां होय तिकडे नेऊ. होय. इकडे 3 हे 4 हं. या 5 हं. 6 7 8 9 आणि 10. ह्या पण ही फांदी खायच्या लिंबिनीचे? ह्या लिंबिणीचे. ह्याच लिंबिनीची हेकाच बांधलास? ते काय करायचं ठाऊ का? हं. मी ना हं. दाखवू का?
ही फांदी आहे ना, हम्म, ही फांदी ना, हम्म, मग ह्याची हैसून काचरो मारायचो, हा, इथे काचरो मारायचो, हम्म, ही संपूर्ण साल काढायची हा, आणि तिखट मातीने शेण हम्म, असा हे करायचा आणि बांधायचा, ह्या काचा बांधलेला, हा. आणि मग पाळली की इथून मागतो मग इथनंच ओढायचं. असा आता हा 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 माका वाटलं दुसऱ्या फांदी त्याच्यात लावला नाही नाही, आता त्याका काही जणांका ह्यांका डायरेक्ट लिंबा सुद्धा गावतली. हो तकडे बघितलंय. लिंबात त्यांका हम्म. मग आता झाड लावल्यावर डायरेक्ट त्याला लिंब धरलेली असतात. हो म्हणजे नर्सरीत ती बारक्या बारक्या झाडांका पेरू चिकू धरलेले असतात तसेच केलेले असतात की? तसाच केलेला, त्याच नाटक आहे. तेच बोललं एवढ्या बारक्या झाडांका कसे काय कसे धरतात? हा असा का एका ओरिजिनल असतात ना पहिली हम्म, फळा, हा, तीच असतात ती. हा. ह्यांका हत त्याच्या माका दिसत नाही त्याच्या. होत तकडे होत त्या साईडच्या झाडांका. आणि त्या कसला चाप्याचा की ह्या सोनचा त्याचा हो धरत नाही. फुलचा पण तो गेल्या वर्षी मे महिन्यात पाणी नाही ना, हम्म, आमका पिवकच पाणी नाही, म्हणजे का पाणी न घालू गावल्यामुळे तो लवकर कळलो ना. हम्म, ह्या चिबडीनीचं झाड, आपण चिबूड खातो ना, हम्म. चिबूड होती आणि घरात सुरुवात नाही ना, त्याच्या बारीक बारीक फळं पडती खाली. आताच लावलास की आहे हो. हे बघ पडलं बघ. हम्म. पाखरांनी खाल्याने ना ते राहू वाटतं. एकच येईल हा? हा एकच वेळ आहे तो का, हे लावले 2 वेळ आहेत ते. हम्म. आता ताप पडत ना तशी फळं पडते. ही ह्याच गुलाबाची फांदी ती हा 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 ताबल्याने लावल्या ना ती. हा यात यात ते गुलाबाची. हम्म. इथे एक आणि तिथे एक आहे तुझा. हम्म. किती 200. एवढ्या झाडात 200 फुलं? हो किती फुलली आहेत ती बघा मी आता आता तिकडे पाठवले. हम्म. ही वांगी काय विकतची? नाही बाबल्यानं आणल्या त्याच्यातली? त्यातली 2 वांगी, हम्म. 2 मिरच्यो, मिरची साधेवाले ना? ताजे वाली, ही भोपळी मिरची आमची हा. हम्म. ही फांदीवर उचलायची आणि ती काय लावायची हम्म. असं ठरवली बघूया. पण ते कसं म्हणा ठाऊ का, मी घरात नसले ना, हम्म. वांगडे माकडे कोणी येणार नाही, या खाणाने जाणार, ही मिरची त्याचं ऐकणार नाही. मिरची बिरची खातात? सगळा खातं जाता ना. एवढी वांगी त्यांना दिसणार. अरे हा माकडा नजरून लांबसून दिसतात. किंवा फुला किंवा किती असते बघ. आणि गाड्यांकडे दिलाय सकाळी डबोबर हं. 200 कडे ह्याच गुलाबा केल्या आणि ते का 35 होय, एक लवारी. मेलं असेच आहेत. पण आता फुल कसा वाटतं बघ तुमच्या इथलच्या गुलाबांपेक्षा फुल बघ. ह्यो वेगळा हा नंतर ह्यो आधी ना पांढरं फुलणार नंतर असं होणार हं. ते आधी लाल हं. होणार आता लाल होतं आणि असे ह्याच्या काय असतं ना पांढरे होतं हं. आता लाल होतं ते मग माडा बिडावर चढाक सुरुवात केलास की नाही? सुरुवात केलंय नक्की केलंय. कालच केले नि कालचं हे बघ ए जबरदस्त काय बाबा. दिलंय तसं दडा कुक्की दडा कुक्की डोलो पडदं ठेवणार नाही तुमका पेटून काढी घरात नाही म्हणून जातो तुझ्या घरात. हे बघ माझा मग आता काय येतास? नाही खाली जाते त्याला मोठी गोणपटा घेऊन येते दोन चांगली. काढून बसा टाकले कांद्याचे आणले त्यांचं एक खाणं असतं वेगळ्या प्रकारचं. नाही तर मग मी घराकडे तास आमच्याकडे डाळ भात खाणारतलं नाही तो. हो ह्यांचो कुत्रा तू बघला नाही हं. ते का महिन्या काना देवचा लहानांचं लागतं. हं. डाळ भात तो खाता हा तो काय पण त्याका त्याची रिॲक्शन होता, हा खास बी देता. काय नाही आणलंय खया मग ते त्या खाना ह्या आमच्या यात असला झाली हे बघ असं असतं प्रत्येक कंपनीमध्ये फरक असतात घाला त्याचा. आता बघल्याने. फक्त हा मारी आमच्या एका डबो भर लागता एका टायमात. नाही नाही आता ते जावं घेऊन येऊचे हो. आणणार आहे आता आता. मालक घेऊन मालकान दिले ह्या मालकान दिला ना दाखल वाटे. झाडा जास्त काय लावलाच नाही, मोकळा मोकळा ठेवला पाणी जास्त. नाही ना, पाण्याचा प्रॉब्लेम येतो ना. होया ना बावडी. तुझे बावडे कसं पाणी पुरत नाही मग हे. मग मशीन नाही लावला, पंप नाही लावला. पंप हो कसा तो हा पंप ना अर्जाची मोठं, पण पाणी मग मे महिन्यात नाही पुरत. हे का फोपळी बघ फोपळी बघ मरत नाही. म्हणजे मी भाजून पाणी आणून तर मग त्यांना तेवढा थोडा थोडा घालायचं. पाण्याचा प्रॉब्लेम मग होतो, पाणी भरपूर आहे. बाबलो काय करी तुझं? देवपूजा करत होतो. कधी येलास? मी आता दिलास? हो
ती माका सांगता कोणतरी पोरगो इलो भटाचं की काय तर आता भटाचं म्हटलं कोण पोरगो फोटो काढून घेऊन गेलो मग मी म्हटलं इनो असतो तो भटाचं गोरो बघलेलंच नाही तुला बघला ना आणि तो साठे आहे ना साठे तुझ्यावर खूप सेम टू सेम दिसतो बघलंच ना तू साठे मी तुकडे हय बघायला म्हटलं ह्योच तो येऊन गेलो. हे जो किरकिर आवाज येत नाही तुमका रोज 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 मग कंटाळत नाही कंटाळ म्हणते का करणार काय पर्यायच नाही वांडर थांबतं त्याच्यात ते तसा थोडंफार भेटतात ते सवय झाली असत पण त्यांना पण त्यांना कळा नव्हतं तुला ह्या काहीतरी नाटक केलेलं आहे आमचं भाई मग बघलं चल फोटो मारून घे मी जरा येते गो गाडी यांका जातो 5-6 ठिकाणी त्या यो काय हा? तीळ तीळ हं, आपण तिळाचं तेल म्हणतो ना हं. त्याचं तीळ मग कसले पांढरे तीळ नाही काळे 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 तेल काढतात ना हं. यो बाई मग ते 6 वाफे असतात 6 हैसून टिकता ग तो बघ चिकटाक आयला 1 2 आणि 3 हं, हे आमचे हं, आणि त्याच्यावर 1 2 3 ते आमच्या पुतण येते म्हणजे त्याची फाळे येते ते ना आमका घालू दे हं. मग आता हे कधीपर्यंत होणार आता फुलाक लावलं ना हं. आणि ते महिना 1.5 महिना 2 महिने होतो काढू आत्ताच लावलास ना महिना झालो ना हो मग 2 महिन्यात हो ना 3 महिन्यातच होता हो 3 महिन्याचा होता हं, मग लवकर पण बरं आहे ना हं, लोकांचं पाचव्या म्हणजे त्या म्हणून बरं होतो हं. हे लाल आहे ना लाल म्हणजे तेलासाठी लाल चांगलो हां चांगलं हे बघ हे जोरदार फुललेलो हा हं. आणि ह्याच्या फुलाचा नुसता प्रमाण ह्यो कमी आहे हे पांढरे म्हणजे आपण उकडून खातो ते नाही बारीक जातात हं, उकडून खातो ते भाजी बिजीवाल्या आमकडे असतात ते ना हं. ते नाही बियाणं आमका गावलं नाही त्याच्या उन्हाळ्यात बघून घालू खाया ते नाही का चला मग बाय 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 चला आता मित्रांनो नानांच्या घरातली पण फेरी झाली आहे आणि आता घरी जाऊया 9 वाजलेत आता ऑलमोस्ट 9 वाजले नाहीत अजून 9 वाजत आहेत आणि आम्हाला आचऱ्याला पण जायचं आहे बाबूला आणि मला तर बाबूचाच आता फोन आलेला तर आता तिथे जाऊया आणि तिथून मग दाभोळ्यात जाऊया अशी सगळी कामं करून सगळी जेवढी उरलेली सगळी कामं आता आटपायची लवकरात लवकर नाहीतर ऐन वेळेला खूप घाई होते आणि नशिबादी कार्ड सगळे कॉपी केलेत एकच कार्ड राहिलं कॉपी करायचं तर मित्रांनो आता भेटूया पुढच्या भागात असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन तोपर्यंत बाय बाय परत आता पाण्यातनं जाऊचा रिटर्न